श्रीमा ट्रस्ट संचालय श्रीमा विद्यालय घोडबंदा रोड पाटलीपाड़ा या ठिकाणी आंतरशालेय स्तरावरती 18 वर्षीय लोककला नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं। ग्रामीण व शहरी लोककलांची संकल्पना बालमनात रुजावी आणि लोककलांचा मौल्यवान सांस्कृतिक ठेवा महाराष्ट्रात चिरकाल टिकावा या हेतूने या लोककला नृत्य स्पर्धेला वर्षानुवर्ष प्रोत्साहन दिलं जात आहे। विविध शाळांनी या स्पर्धेत सहभाग दिला असून विद्यार्थ्यांनी दर्शवलेला लोककलेचा नेत्रदीपक नृत्य आविष्कार सर्वच शाळांनी उत्कृष्टपणे सादर केला। या नृत्य स्पर्धेच्या परीक्षणासाठी बाहेरील नृत्यतज्ज्ञ परीक्षकांची नेमणूक करण्यात आली होती, तर सहभागी नृत्यगटातील विजेत्यांना अनुक्रमे 5,000 द्वितीय क्रमांकाचं, 4,000 तर तृतीय क्रमांकास 3,000 रुपयांचं रोख पारितोषिक आणि ट्रॉफी देण्यात आली। आज इंटरस्कूल फोक डान्स कॉम्पिटिशन आहे। गेल्या 15-18 वर्षांनी आम्ही हे करतो आहे। श्रीमा आमचे जे फाउंडर आहे त्यांच्या आशीर्वादाने आणि आमचे विश्वस्त म्हणजे बालगोपाल सर यांच्या गायडन्सने आम्ही हे गेल्या 18 वर्षांनी आम्ही करतो आहे। या कॉम्पिटिशनमध्ये यावर्षी 15 स्कूल्स आलेले आहे आणि आत्ताच जजेस पण बाहेरून आलेले आहे। हे कार्यक्रम आम्ही मुलांना आपले संस्कृती आपले कल्चर हे मुलांमध्ये जास्त भाग घेण्यासाठी असं कार्यक्रम आम्ही आयोजन करतो आहे। दरवर्षी आमच्याकडे हे प्रोग्राम होतो आहे। जजमधून प्रीती मोदक, अभय जाधव आणि नेहा आर्या हे सगळं डान्स फील्डमध्ये खूप ओळखले लोक आहे, त्यांचं हे ते जजेस आहे आणि फर्स्ट सेकंड थर्ड आणि 2 कॉन्सलेशन असं मुलांसाठी प्राइजेस आहे। 5,000 रुपयाचं फर्स्ट प्राईज, 4,000 सेकंड प्राईज आणि 3,000 थर्ड प्राईज आणि कॉन्सलेशन प्रत्येकीनं 1,000 ग्रुपला देतं आणि 3 कोरिओग्राफरसाठी फर्स्ट सेकंड थर्ड बेस्ट कोरिओग्राफरसाठी पण बक्षीस आहे।